हॅलो नमस्कार, मी दर्शना तांबोळी, राजश्री मराठी शोबजमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. खूप दिवसांनी आज आपण भेटतोय आणि एक नवीन इंटरव्ह्यू आज मी तुमच्या भेटीला घेऊन आली आहे. तर आजची अभिनेत्री कोण आहे? तर जीव झाला येडा पिसा या मालिकेतली सोनी म्हणजेच अभिनेत्री शर्वरी जोग हिला आज मी व्हिडिओ कॉल करते. आता व्हिडिओ कॉल का? तर अजूनही लॉकडाऊनची फेज सुरू आहे आणि सेटवर जायची परवानगी नाही आहे, म्हणूनच व्हिडिओ कॉलचा हा इंटरव्ह्यू आहे. सो सुरुवात करूयात आजच्या आपल्या व्हिडिओ कॉल इंटरव्ह्यूला आणि व्हिडिओ कॉल करूयात शर्वरीला. हॅलो शर्वरी, खूप स्वागत तुझं राजश्री मराठी शोबज मध्ये. सगळ्यात आधी कशी आहेस? म्हणजे छान दिसतेस आता. शर्वरी कशी आहे नेमकी आता? सो आता शूटिंग सुरू झालंय आणि 2 तुझा कॉल टाइम आहे, राईट? बट 3.5 महिने शूट केलं नाहीये, घरी आराम केलाय. कसा होता हा लॉकडाऊनचा पिरियड तुझ्यासाठी? माझ्यासाठी थोडा रिलॅक्स होता. काम करायचं, मागच्या वर्षभर कसं काम केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये कुठेतरी पहिले 15 खूप छान रिलॅक्स वाटलं, खूप झोप घेतली आणि ज्या काही गोष्टी सेटवरती करायला मिळत नव्हत्या त्या केल्या. म्हणजे स्केचिंग असेल, ते परत स्केचिंग केलं, लँडस्केप केली घरामध्ये, वेगवेगळे पदार्थ केले जे कधी स्वयंपाकघरात पण जात नव्हते ते पदार्थ केले आणि आई बाबांबरोबर राहायला मिळालं नव्हतं वर्षभरामध्ये मागच्या असं खूप दिवस, त्यामुळे भारी वाटलं खूप. अगदी. पण आता 3-3.5 महिन्यांनंतर पुन्हा सेटवर गेलीयस तू आणि शूटिंग आता सुरू होते हळूहळू. आपली सिनेसृष्टी पूर्वपदावर येते असं म्हणायला हरकत नाही, पण सगळी काळजी घेऊन हे शूट केलं जाते. तर आता सेटवरचं वातावरण नेमकं कसं असतं? हो, आधीच्या आणि आत्ताच्या सेट वरच्या वातावरणात खूप फरक आहे. कारण आधी इतक्या मोकळ्या पद्धतीनं वावरायचो, कुठेही बसायचं, मजा करायची आणि त्यावेळी कुठल्याच रिस्ट्रिक्शन्स नव्हत्या. पण आता प्रत्येक गोष्टीमध्ये रिस्ट्रिक्शन्स आहेत. कुठेही हात लावताना 10 विचार करावा लागतो. प्रत्येकाची खुर्ची आहे प्रत्येकाच्या नावात, तिथेच बसायचं, आपल्या सीन पुरतच जायचं, तेवढ्या पुरतच मास्क काढायचा सीन पुरता. अगदी प्रॅक्टिसला सुद्धा मास्क लावूनच प्रॅक्टिस करायची, सीन पुरताच फक्त मास्क काढायचा. या सगळ्या गोष्टी आहेत. सॅनिटायझरचा सारखा वापर करायचा आणि मेकअप सुद्धा आम्ही हळूहळू स्वतः ट्राय करतो. म्हणजे करायचं आहे आधी, पण आता ते सगळं मेकअप दादा सुद्धा रिस्ट्रिक्शन म्हणजे त्यांच्यावरही आहेत. प्रत्येक वेळी टचअपला प्रत्येक जण येत होते, पण आता सगळं आम्हीच करतो. या सगळ्या गोष्टी कुठेतरी पहिल्यापर्यंत खूप अवघड वाटल्या, पण आता त्याही अंगावरणी पडत आहेत. अगदी. बट फरक आहे आधीचा. अगदी. स्वतःची स्वतःची काळजी घ्या हे आपल्याला नेहमीच वारंवार सांगितलं जातं. आपण घेतोय स्वतःची काळजी, पण कुठे कुठे 19-20 सुद्धा होतं. म्हणजे हात धुवायलाच विसरलो म्हणा, मास्क घालायलाच विसरलो. म्हणजे माझं तर अजूनही असं होतं की मी घराबाहेर पडते आणि मी मास्क विसरली असते परत घरी यावं लागतं मला. तुझ्या बाबतीमध्ये असं घडतं का आणि तू स्वतःची काळजी कशी घेतीयस? अगदी. म्हणजे जितकं तुम्ही 12-13 कलाकार शूट करता तितकीच धमाल सुद्धा सेटवर असते. म्हणजे लंच एकत्र करणं म्हणा, एकमेकांच्या मेकअप रूम मध्ये जाऊन गप्पा मारणं किंवा बोलताना टाळ्या देणं, ही सगळी धमाल. म्हणजे जेव्हा आम्ही सेटवर येतो आम्ही हे सगळं नोटीस करतो की वाव, ही किती मजा असते. शूटिंग सगळं ही मजा सुद्धा होते, त्याच्यामध्ये सुद्धा आता रेस्ट्रिक्शन आलेत. हो, खूपच आलं. कारण सेट वरती एकतर आम्ही नॉर्मली रोज 5 असतो, 5-6 असतो आणि ते आम्ही इतके आता ते आम्ही
एकतर सगळे बाहेरचे असल्यामुळे राहतो तर एकत्रच आणि सेटवर पण एकत्र असतो, त्यामुळं इतकं सगळ्यांचं बॉन्डिंग घट हे आम्ही एकमेकांसाठी सगळे माझी मम्मी माझी मम्मीच आहे, दादा दाद्याच आहे, त्यामुळं इतकी मजा असते सेटवरती. आणि ते पण त्यामध्ये थोड्या रिस्ट्रिक्शन येतात की प्रत्येक वेळी मारामारी करायचो, सगळे एकत्र बसून पिक्चर बघायचो, मध्ये मध्ये तीन नसताना सगळ्या गोष्टी करायच्या. पण हे आता कुठेतरी कमी झालं थोडंफार की नाही सोशल डिस्टन्स राखायचं त्यामुळं. अगदी. पण जेव्हा तुम्ही पहिल्या दिवशी म्हणजे अनाउन्समेंट झाली की आता शूट सुरू होणार आहे आणि आपण सगळे बॅक टू बेसिक येणार आहोत, आता जेव्हा तुम्ही सगळे एकत्र सेटवर आलात त्या दिवशी काय गंमत घडली तू सांगू शकशील का मला, कसं होतं तेव्हा सेटवर वातावरण? खूप म्हणजे खूप भारी, म्हणजे इतकं असं त्या दिवसाची वाट बघत होते की मी ऐकून कधी भेटणार आहेत हे सगळे मला असं झालं होतं. आणि या सगळ्यांना व्हिडिओ कॉल मधून बघायचं एकत्र बोलायचं, पण समोर एकत्र आहोत आणि आता एकत्र कामाला सुरुवात करतो हा खूप मोठा आनंद होता आणि खूप भारी वाटलं त्या दिवशी. इतकं छान काहीतरी वाटत होतं की एवढ्या दिवसांनी एवढ्या महिन्यात रोज आम्ही भेटत होतो, रोज एकत्र राहत होतो, आणि आता खूप दिवसांनी भेटतो आणि परत एकदा ते काम चालू होतं, खूप छान वाटलं. अगदी. बट काही काही सीन्स असतात जे टाळणं अशक्य असतं, म्हणजे दोघांचे एकमेकांच्या जवळ उभं राहून सीन असतात किंवा कोणाच्या कानाखाली मारायचा सीन असतो, अशा बऱ्याच गोष्टी मालिकेचं शूट करताना घडत असतात. पण आता जसं तू म्हणालीस की सोशल डिस्टन्सिंग, त्याच्यामुळे हे सीन्स आता कसे शूट होतात सेटवर, तू पाहिलेस का तुझ्या डोळ्यांनी? किंवा सिद्धी आणि शिवाचे रोमॅन्टिक सीन्स असतील तर ते कसे शूट होतात आता नेमके? बरोबर आहे. ज्यावेळी सुद्धा काही आता प्रत्येक ह्याची इतकं आपण सोशल डिस्टन्स नाही हे ठेवू शकत की काही इमोशनल सीन असतील किंवा काही असतील आपल्याला एकमेकांना स्वच्छा करावं लागतं, त्याशिवाय त्या भावनांवरती दिसत नाही ते बॉन्डिंग किंवा हे. तर त्यावेळेला प्रत्येक वेळी टच झाला की सॅनिटाईज करायचे हात. त्यानंतर व त्या गोष्टी ट्रिकनं हे केल्या जातात की फक्त क्लोज मध्ये किंवा जगायलाचा भास करणं, या सगळ्या गोष्टी काही कॅमेराच्या ट्रिक किंवा क्लोज किंवा टूकच्याच मध्ये घेतल्या जातात की जेणेकरून वाटावं की ते जवळ आहेत पण ते ऍक्च्युअल जवळ नाहीये, अशा काही ट्रिक मधून त्या गोष्टी केल्या जातात. पण इतके दिवस घरी राहिल्यानंतर जेव्हा आता आपण घराबाहेर पडतो तेव्हा कुठेतरी भीती वाटते घराबाहेर पडताना की जाऊया का नको, किंवा आपण गेलो तर आपल्याला काय होईल का, ही एक कुठेतरी भीती मनात सतत आता आपल्या असते. तुझ्या बाबतीमध्ये असं झालं कधी? बरोबर. हा, 3 महिन्यांनी बाहेर, म्हणजे 3 महिने तर लिटरली मी कुठेच बाहेर पडले नव्हते, 3 महिने मी पूर्ण घरी बसून होते. तर थोडं झालं पहिल्यांदा जाताना की अरे, आणि आमचे ऑफकोर्स कॉल आणि मिटिंग झाल्या होत्या की कसं राहायचंय आपल्याला, कारण आधीचं वातावरण आणि आताचं वातावरण खूप वेगळं असणार होतं, त्यामुळे भीती मनामध्ये होती की एक रिस्क मनामध्ये वाटत होती अरे आपण असं एकदम बाहेर पडतोय आणि किती आपल्याला काळजी घ्यावी लागेल ह्याचं आणि टेन्शन आलं होतं की इतक्या गोष्टी करायच्या, कारण आपण इतके आपण हे नाही राहू शकत ना की कुणालाही टच न करता किंवा इतके आपण असं हे नाही राहू शकत, त्यामुळं थोडं टेन्शन आलं होतं. पण आता त्याची सवय होती न्यू नॉर्मल, बेसिकली दिस इज न्यू नॉर्मल. शर्वरी, तुझी भूमिका साकारते सोनी ती प्रेक्षकांना खूप आवडते आणि याची पोचपावती तुला मिळाली ते म्हणजे तुला इतके पुरस्कार मिळाले, म्हणजे तुला भावा बहिणीच्या जोडीचं, सहाय्यक अभिनेत्रीचं असे खूप पुरस्कार मिळाले आणि मी त्या पुरस्कार सोहळ्याला हजर होते तेव्हा तुझ्या चेहऱ्यावरचा आनंद तो मी बघितला होता. पण शर्वरीला सोनी प्ले करण्यासाठी म्हणजे भाषेतला तो बदल आहेस, कारण तू आता म्हणजे खूप नॉर्मल बोलतेस पण स्क्रीनवर तुझ्या भाषेमध्ये थोडासा वेगळा टच आहे, तर मग ही सगळी सोनीची शर्वरीची मेहनत कशी असते सोनी मध्ये मोल्ड होण्यासाठी? शर्वरी ही सोनी होण्यासाठी फक्त मला वाटतं की भाषेचा ऍन्सर आहे, बाकी सोनीचे बरेच गुणधर्म हे शर्वरी मध्ये आहेत, म्हणजे की इमोशनल आहे आणि त्या सगळ्यांबद्दलचं बॉन्डिंग हे खरंच शर्वरीचंही बॉन्डिंग आहेच तसं, त्यामुळे मला वाटतं की फक्त भाषा ही वेगळी आहे माझी तिथं, त्यामुळे मला जास्त तिथे कष्ट किंवा जास्त हे नाही करायला लागत, मला जे आहे तेच मी तिथे प्ले करते, फक्त भाषेमुळे जरा वेगळं वाटतंय. बाकी तसं बॉन्डिंग आणि हे प्रत्येकाबरोबर आहेच माझं सेटवरती. तुझा बेस्ट फ्रेंड कोण आहे सेटवरचा? बेस्ट फ्रेंड कोण आहे तुझा, दाद्या की सिद्धी? दाद्या. ओ, म्हणजे अशोक. हो, काही झालं तरी मी दाद्याला सांगते आणि त्यामुळे मी तुला म्हणजे सिद्धी जरा चेंज प्रत्येक गोष्ट का जाऊन त्याला सांगतेस असं वगैरे असत, पण आहेत.
काही झालं तरी पहिल्या दादाला सांगायचं असतं. ओके, तर सिद्धी आणि शिवा म्हणजे अशोक आणि विदुला या दोघांचं जर मी तुला एकेका शब्दात वर्णन करायला लावलं तर ते काय शब्द देशील तू त्या दोघांना? जस्ट फन. मला भारी माणसं. भारी माणसं, दोघही भारी माणसं. वाव, काय होतं तू सुरुवातीलाच मला. हा, छान आहे आमचं, खूप छान आहे आमचं बॉन्डिंग तिघांचं आणि तेच तिथं दिसतं, त्यामुळं आम्हाला त्याच्यासाठी काहीच करायला लागत नाही अगदी. पण आता सेटवर आल्यावर लॉकडाऊन मधली कुठली गोष्ट तू सगळ्यात जास्त मिस करतेस? कारण घरापासून लांब राहतेस आणि आता शूटिंग सुरू झालंय, आता तसं लोळत पडता येत नाहीये किंवा किचन मध्ये जाऊन काहीही बनवता येत नाहीये, तर काय सगळ्यात जास्त मिस करतेस? जास्तीत जास्त मिस म्हणजे एकतर झोप करते, पण सगळ्यात म्हणजे आई बाबांना मिस करते, कारण 3 महिन्यानंतर काम चालू होतं याचा खूप आनंद होताच. पण आई दादांबरोबर 3 महिने एकत्र राहिले आणि तिथून आता परत यायचं असं म्हणजे जरा असं कसतरी होत होतं मनामध्ये. आणि इथे आल्यावर पण पहिले 2 दिवस खूप असं रडायला येत होतं, मग व्हिडिओ कॉल करून फोन करून वगैरे जरा बोलायचं. पण आता परत सवय झाली इकडची. पण मग जेव्हा घरी होतीस तेव्हा काय मिस करत होतीस? मग जेव्हा घरी होतीस तेव्हा सेटला खूप मिस केलं? येस ऑफकोर्स, म्हणजे ह्या सगळ्यांबरोबरची मजा असेल आणि दाद्या बंट्याबद्दल असं माझं बॉन्डिंग इतकं आहे की आम्ही फक्त सीनला आम्ही फक्त बाहेर जातो, बाकी आम्ही मेकअप रूम मध्ये एकमेकांबरोबर दंगा इतका करत असतो ना, आणि आम्ही सगळेच एकत्र आहोत, त्यामुळे क्या बात आहे. आणि अशीच तुम्ही मजा करा, पण सगळी काळजी घेऊन शूट करा. शर्वरी थँक्यू सो मच, तू वेळ दिलास आणि गप्पा मारल्यास इतक्या टेक्निकल डिस्टर्बन्स नंतर सुद्धा. सो थँक्यू सो मच आणि काळजी घे, सगळ्यांना सांग काळजी घ्यायला आणि आपण लवकरच भेटू. आय होप हे सगळं नॉर्मल होईल आणि आम्हाला सेटवर पुन्हा एकदा येता येईल. तोपर्यंत थँक्यू सो मच अँड ऑल द बेस्ट. आणि काळजी घे. Yes, yes, thank you. चलो, bye-bye. Yes, take care. Bye-bye. Bye-bye.